प्रियांनो, पुन्हा एकदा ख्रिस्तामध्ये आपणा सर्वांना सलाम. पुनरुत्थित ख्रिस्ताने जे जे प्रभाव आमच्या जीवनावर त्याच्या पुनरुत्थानानंतर घडवले त्यापैकी 6वा प्रभाव घेऊन तुमच्यासमोर येत आहे. प्रभाव 6वा, शिष्यांना सामर्थ्य प्राप्त होणे. शिष्यांना सामर्थ्य प्राप्त होणे. पुनरुत्थित ख्रिस्ताने योहान शुभवर्तमान याचा 20वा अध्याय आणि 22व्या वचनात असे म्हटले की त्याने एक फुंकर टाकला आणि शिष्यांना पवित्र आत्मा स्वीकारा असे सांगितले. मग त्या पवित्र आत्म्याचा स्वीकार करून शिष्य फक्त पवित्र झाले असावे काय? नाही प्रियांनो, ख्रिस्ताच्या अंगी एक सामर्थ्य होते. तो मोठे मोठे चमत्कार करू शकत होता. तो सुद्धा पवित्र आत्मा प्राप्त होता आणि त्याला प्राप्त झालेला हा पवित्र आत्मा त्याच्या देवपित्याकडून प्राप्त झाला होता. फरक एवढाच की तो देवाचा पुत्र होता आणि देवपित्याचा आज्ञाकारी होता. त्यामुळे त्याला असलेले सामर्थ्य हे विलक्षण होते. त्याला संपूर्ण जगावर अधिकार प्राप्त होता. आता त्याने पुनरुत्थानानंतर शिष्यांना स्वतः पवित्र आत्मा प्रदान केला. पुनरुत्थानानंतर त्याने पित्याने दिलेले सर्व अधिकार दिले होते. म्हणजे आता त्याला देवत्व प्राप्त झाले होते. त्या पवित्र आत्म्याद्वारे त्याने शिष्यांना एक वेगळे सामर्थ्य दिले. जसा पुनरुत्थित ख्रिस्त आमच्या पापांची क्षमा करू शकतो, तोच अधिकार त्याने आपल्या शिष्यांना दिला आणि त्यांनाही सांगितले की तुम्ही जर लोकांची पापक्षमा केली तर त्यांना पापक्षमा प्राप्त होईल आणि तुम्ही जर पापक्षमा नाही केली तर त्यांना पापक्षमा मिळणार नाही. प्रियांनो, हे सामर्थ्य पुनरुत्थानानंतर ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना दिले. ज्या भीतीपोटी ते बंद दारात बसले होते ती भीती त्याने घालवली. त्यांचं मनोबल वाढवलं, त्यांचं साहस वाढवलं आणि त्या पुनरुत्थानानंतर घडलेला हा एक प्रभाव म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहत असतो. ख्रिस्ताने तो त्याच्या सेवा काळात असतानाच म्हटले होते की तो आमच्यासाठी एक सहाय्यक पाठवेल. योहान शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 16व्या वचनात म्हटले आहे की आणि मी पित्याला सांगेन आणि तो तुम्हाला दुसरा सहाय्यकर्ता देईल, यासाठी की त्याने तुम्हा सर्वाबरोबर सर्व काळ राहावे. हा सहाय्यकर्ता म्हणजे सत्याचा आत्मा. हा सहाय्य करणारा म्हणजेच सत्याचा आत्मा आहे. जग त्याचा स्वीकार करू शकत नाही असे ख्रिस्ताने त्यावेळेस योहान शुभवर्तमानात याचा 14व्या अध्यायात म्हटले होते. आणि तो सत्याचा आत्मा अर्थात तोच एक पवित्र आत्मा होय. पण त्यावेळेस तो आधी योहान शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 2ऱ्या वचनात म्हणतो, माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या पुष्कळ जागा आहे. जागा नसत्या तर मी तुम्हाला सांगितले असते, कारण मी तुमच्यासाठी जागा तयार करायला जातो. जेव्हा ख्रिस्त आमच्यासाठी जागा तयार करायला गेला त्यानंतरच मी आपल्या देवपित्याला सांगितले की तुमच्याकरता एक सहाय्यकर्ता पाठवा. आणि हा सहाय्यकर्ता म्हणजेच पवित्र आत्मा त्याने आमच्याकरता पाठवला. त्याने त्या दिवशी त्या शिष्यांना दर्शन दिले तेव्हा त्यांनी त्यांच्यावर फुंकर टाकला आणि त्यांना तो पवित्र आत्मा प्रदान केला. आणि ज्यासाठी तो जगात पुन्हा मेलेल्यातून परत उठून आला, जिवंत झाला, त्यामुळे त्या सर्व वृत्तांतात त्याने आपल्या शिष्यांना एक पवित्र आत्मा देऊन त्यांना एक सामर्थ्य प्रदान केले की ते जाऊन त्याच्यासारखे मोठे मोठे चमत्कार करू लागले. त्याच्यासारखे मोठे मोठे त्यांनी मोठे मोठे कार्य केले. अनेक लोकांना आजारातून बरे केलं. अनेक लोकांच्या शरीरातली भूते काढली. हे सर्व त्याच्या शिष्यांनी केलं. प्रकटीकरण प्रेषिताचे कृत्य याचा 2रा अध्याय त्याच्या 1 ते 4 वचने वाचली तर 50व्या दिवशी म्हणजेच पुनरुत्थानानंतर 50व्या दिवशी आम्हाला दिसते की कशा प्रकारे शिष्यांना पवित्र आत्मा प्राप्त झाला. प्रेषिताचे कृत्य 2 याचा 4थं वचन मध्ये म्हटले आहे की हे करण्यासाठी पवित्र आत्मा त्यांना सामर्थ्य देत होता. हे करण्यासाठी म्हणजे ते चमत्कारिक कृत्य, ते दैवी कृत्य, ते लोकांच्या कल्याणाकरता केलेलं कृत्य करण्यासाठी त्यांना पवित्र आत्मा सामर्थ्य देतात. प्रियांनो, पुनरुत्थानाचा हा प्रभाव होय की शिष्यांना सामर्थ्य प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी मोठी मोठी कार्य केली. अर्थात ते करत असताना त्यांचा छळही झाला, पण ते सहन करण्याची शक्ती सुद्धा त्यांना पवित्र आत्मा देत होता. आज आमच्या जीवनात पुनरुत्थित ख्रिस्त आहे. त्याच्या पुनरुत्थानानंतर त्याने आम्हाला संधी दिली आहे की आम्ही जर त्या मरिया मगदलिनीने दिलेली सुवार्ता की तो जिवंत आहे, तो जिवंत असल्याची साक्ष पटवून दिली
त्याने आम्हाला जगाच्या शेवटापर्यंत सोबत असण्याचे आश्वासन दिले आणि त्याच्या आज्ञा पाळण्यामुळे आम्ही काय करू शकतो किंवा त्याच्या आज्ञा पाळल्यावर आमचा उद्धार कसा होऊ शकतो हे सुद्धा विदित केले. हे सर्व केले तर तो आम्हालाही पवित्र आत्मा देईल. आम्ही त्याच्या आज्ञाचं पालन केलं तर तोही पवित्र आत्मा आम्हाला एक सामर्थ्यशाली बनवेल आणि हे सर्व प्रभाव आमच्या जीवनात ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतरच होत आहेत. म्हणून हा देखील एक महत्त्वाचा प्रभाव पुनरुत्थानानंतर आम्हाला पाहायला मिळतो. पवित्र आत्म्याची प्राप्ती आणि त्या पवित्र आत्म्याद्वारे मिळालेलं सामर्थ्य हे ख्रिस्ती जीवनाचं विशेष द्योतक आहे. म्हणून आम्ही सर्व मिळून त्या पवित्र आत्म्याला प्राप्त करण्याकरता एक आमची पात्रता सिद्ध करूया आणि त्या पवित्र आत्म्याद्वारे जे सामर्थ्य मिळेल ते सामर्थ्य आम्ही जनहितार्थ लोकांच्या कल्याणार्थ लावूया असा आम्ही प्रयत्न करू आणि त्याकरता आम्हा सर्वांची आम्ही पात्रता सिद्ध करू. प्रियांनो, यानंतर शेवटचा प्रभाव माझ्या मते 7वा प्रभाव. असे अनेक प्रभाव असतील पण मी जे 7 प्रभाव निवडले त्यापैकी शेवटचा एक प्रभाव आहे आणि तो 7वा प्रभाव म्हणजेच विश्वास. चला तर यानंतरच्या भागामध्ये आपण तो 7वा प्रभाव म्हणजेच विश्वास, हा विश्वास काय आहे हे आपण पाहूया.